पण सैनिकाची पत्नी होणं हे सोपं नसतं. तिचं जीवन हे खूप कठीण असतं. तर ज्याप्रमाणे ते देशासाठी त्याग करतात त्याचप्रमाणे त्याची पत्नी सुद्धा स्वतःच्या संसारासाठी त्याग करते. तर मी कविता लिहून आणली आहे, ती वाचून दाखवते. कठीण असतं सैनिकाची पत्नी होणं, कठीण असतं सैनिकाची पत्नी होणं, नवऱ्याला मृत्यूचा हुलकावणी देताना पाहणं. ओके सैनिकाची पत्नी होणं, कठीण असतं सैनिकाची पत्नी होणं, नवऱ्याला मृत्यूला हुलकावणी देताना पाहणं. नवऱ्याला मृत्यूला हुलकावणी देताना पाहणं. फोनची बेल मनात धस्त करत असते, फोनची बेल मनात धस्त करत असते, नवऱ्याचा आवाज मात्र तिला मन शांत करत असते. वर्षातील सर्व सण नवऱ्याविना साजरा करणं, वर्षातील सर्व सण नवऱ्याविना साजरा करणं, सर्वांसमोर मात्र आनंदी राहण्याचा प्रयत्न करणं. खरंच कठीण असतं एका सैनिकाची पत्नी होणं, खरंच कठीण असतं एका सैनिकाची पत्नी होणं. मी मस्त आहे, तू खुश राहा, कुटुंबातील प्रत्येकाला माझ्यासाठी पहा. मी मस्त आहे, तू खुश राहा, कुटुंबातील प्रत्येकाला माझ्यासाठी पहा. नवऱ्याचे हे शब्द तिला बळ देत असते, नवऱ्याचे हे शब्द तिला बळ देत असते, परंतु हळव्या क्षणी तिला अश्रू साधत असते. तिच्या मनाची ही घालमेल संपणार कधी, तिच्या ह्या मनातील घालमेल संपणार कधी, रक्ताचा हा सडा थांबणार कधी, रक्ताचा हा सडा थांबणार कधी, नवऱ्याची साथ आयुष्यभर लाभेल हा विश्वास तिला वाढणार कधी, नवऱ्याची साथ आयुष्यभर लाभेल हा विश्वास तिला वाढणार कधी. एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त संपवते.